आधी फिरायला चालली आहे. कुठे? जरा बाहेरचं बघूया आपण. लाईट पण चालू राहिली आहे. हा चालूच ठेवायची. गोल फिरवतो गोल. किती ओपन जागा आहे बघा. चल आता गाडी चालवतेस? नाही तू चालव. इकडे मम्मी सुद्धा दिसते, पाठी आमचं घर सुद्धा दिसतंय. आणि ते डॉग पण आहे. इथे डॉग पण आहेत वेटिंगला. कुठे जातोय तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल, पण आता आपण तिकडे जाऊया. आता आम्ही बाईकवर बसलेलो आहे. तिकडे पोचल्यावर परत मी व्हिडिओ चालू करतो. नमस्ते. आज मी तुम्हाला रत्नागिरीची फेमस खाऊ गल्ली दाखवते आणि ती पण एकच खाऊ गल्ली आहे. प्रत्येकाने एक एक स्टॉलवर जायचं. तू एका स्टॉलवर, बाई तू एका स्टॉलवर, बाबे तू एका स्टॉलवर, मी एका स्टॉलवर. पहिली तुझी बारी. आणि खाऊ गल्ली दाखवतो पहिला. पहिली खाऊ गल्ली दाखव. ही तू पहिले इकडून स्टार्ट करते. घे. काय घेशील? एक प्लेट पाणीपुरी. दोन प्लेट. 2 प्लेट आहे पाणीपुरी. सर्वात आधी आपण फर्स्ट स्टॉल व्हिजिट केलाय ना. काय ऑर्डर केली तू? पाणीपुरी. किती प्लेट? 2 प्लेट. म्हणजे प्रत्येकात खायचं आहे. विचार करून ऑर्डर कर. बाबे रेडी? आपल्याला यांनी आपलं स्टॉल दाखवलं, यांना ट्रीट देतो आपण. बरोबर. हे आमचे मावशी माहिती आहेत ना, फेमस झाले आता. ही आमची बाबी. आमची बाबे. चालेल चालेल. आता टॅक्सी तुमच्याकडे मिठा पाणी, तिखा पाणी 2 पाणी आहेत का? अजून काय व्हरायटी ठेवता? गाडीवर काय काय ठेवता तुम्ही? पुरी पाणीपुरी सगळं. कशी आहे बाई पाणीपुरी? छान. बाबे तू खाऊन दाखव. ताईचा फोन आलाय. चल मग मी प्रत्येक जागेचे तर टेस्ट करून दाखव. खा बाबे खा. इथे आमचे पाणीपुरी. हां आहे बाकी. अजून काय बाकी आहे? सुकीपुरी. ती प्रथा आहे ना घ्यायची सुकीपुरी. आता आपण सुकीपुरीसाठी वेट करतोय ना. घ्या चला. ठीक आहे ना, एक एक घ्या. बाय. आता तुला पुढे कुठे जायचं? कुठे पावभाजी सेंटर? ती वाली का? ईश्वर. आता कुठे? पावभाजी. आता सेकंड स्टॉल आपला. ये मेरी बहन इधर ही लेके आई मेरे को. उधर भी था लेकिन बोल रही इधर ही खाएगी. हाँ रे खातो तुम्ही नेहमी इकडे. सकाळी बोलले ना बहीण माझी युट्यूबवर शुभांगी के. अरे वा, एनर्जी लगा के. आणि खाऊ गल्लीमध्ये, खाऊ गल्ली तिकडून स्टार्ट होते ना, तिकडून सुरुवात होते. आणि हा लास्ट म्हणजे एकदम सरळ सरळ आला की यांची पावभाजी आहे. बाबे तू तर येतेस ना इकडे. आता इकडे पावभाजी आहे, इकडे पाणीपुरी आहे. असे काय काय स्टॉल्स आहेत इकडे? बघणार तर आहे, पण तू पण सांग. तिथे व्हेज आणि चायनीजचं तिथे चांगलं मिळतं. ते त्या साईडला ना कुठे पण ते बंद आहेत. इकडे आज जरा खाली वाटते. खाली असतं काय? नाही गर्दी असते नेहमी खूप. म्हणजे आज जरा खाली आहे. आता नाही तर भरलेली असते जागा. इकडे लास्ट टाइम पण मी आलो तर सर्व भरलेलं होतं हे. तुमचं नाव काय? इथे आपली पाव भाजी सर्व झालेली आहे. अजून नाही सर्व झाली. इथे भाजी झाली. आता हे पाव. ही आपली पावभाजी रेडी. चल बाय खाऊन दाखव आता. प्लेट घे. म्हणून डायरेक्ट इकडेच घेऊन आली. बाबे तूच टेस्ट करून दाखव भाजी. घे चमच्यानी खा.
बाबे कशी आहे पावभाजी? मस्त आहे. मस्त आहे. मी इकडे या खायला सर्वांनी. हा, इथे आहे. रत्नागिरी झालं तर रत्नागिरीत आणि खा. इथे दुसरा भात पण मिळतो ना, राईस कुठचा मिळतो? व्हेज पुलाव. आज नाही वाटतं. हाय हाय आहे. वेज पुलाव. तो पण मस्त. दोन वस्तू म्हणजे इकडे आहेत. आता इथे आमची पावभाजी खाऊन झाली. आता नेक्स्ट स्टॉल मम्मीला. मम्मी काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे तुला? घे घे, तुला काय पाहिजे ते घे. तू कुठे चालली? हां जा. बाबे आमच्याबरोबर थांब जरा. काय पाहिजे तुला? आता आपण आईस्क्रीम खातोय. मम्मीला आईस्क्रीम. हां मिक्स देतो. आईस्क्रीम खाते. हां तू आईस्क्रीममध्ये लपली पण. आणि आमचे बाबे पोस्टरच्या पाठी कुठे गेली? हाय हाय. आणि आईस्क्रीमवाल्यांचं नाव विचारूया. आपका नाम क्या है? प्रकाश. दे दो उनको, दे दो. आता नेक्स्ट स्टॉल तिकडे. मम्मी तिकडे, बाई तिकडे गेली ना. आता काय काय ऑर्डर केलं तू? चिकन चिली हाफ की फुल? फुल. तुला आवडतं? केली खातात ना म्हणून मी आईस्क्रीम खाते. हो, इकडे या. इकडे जाऊ. आता एक सांग, मम्मी काय आईस्क्रीम खाते? कारण मम्मी व्हेजिटेरियन आहे ना. आपण नॉनव्हेज खाणार आता. स्टॉल. आणि स्टॉलमध्ये बघा काय काय पाहिजे तर आहेत. आमचं इकडे बनत आहे ना. काय नाव तुमचं? मम्मी. ए मम्मी, तुझी आईस्क्रीम कशी आहे? माझी आईस्क्रीम छान आहे. छान आहे. आमच्या चिल्लीपेक्षा पण छान. मस्त. हां. इथे आपली प्लेट रेडी आहे. हे बघा आम्ही काय मागवलं. चिकन चिल्ली. चला कुठे बसायचं? ए खाऊन दाखव आता. बाबे टेस्ट सांगा मला. मम्मी तिकडे व्हेज आहे. कशी आहे खायला? बाबाच्या हातात मोठा आलेला आहे. काय बाय खाऊन दाखव. मस्त आहे. रत्नागिरीतला छानच असतं. मम्मी खुशी बघ सांगता ना किती खुश आहेत एकदम. अरे वा. म्हणजे रत्नागिरीला आला तर या खाऊ गल्लीमध्ये खायला. एकाच ठिकाणी यायचं, सगळं खाऊन जायचं. एक प्लेट आमच्यासारखी एक प्लेट सर्व खायची. सगळे काय खायचं. 5 माणसं आणायचे आणि एक ठिकाणी सर्व खायचं. सर्व खाता येतात. आपण पाणीपुरी पण शेअर केली ना. आता इथे बाबीने पूर्ण फुल प्लेट खाल्लेली आहे. हे नाही रे, मग तिघात खाल्ली. नेक्स्ट कुठे? काय ऑर्डर करते रे आता? मग काय आता काय ऑर्डर करतं? आता ऑर्डर काय? तुम्ही इकडे रोज व्हेज सँडविच खाता काय? रोज नाही, म्हणजे जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा इकडेच खाणार. आता इकडे संपलं. आता काय खाणार मग? आता काय खातेस? आता काय खाणार? कुठे घेणार आहेस? मागव मग. एक फालुदा द्या. द्या. बाबे फुल प्लेट नंतर फुल फालुदा. नाही रे, का? एक फालुदा 2 हाफ करा त्याच्यात. चल टेस्ट कर. पहिला काय खाल्लं आपण? पावभाजी. दुसरं काय खाल्लं? पाणीपुरी. तिसरा काय खाल्लं? पहिला पाणीपुरी, मग पावभाजी. हे रबडी फालुदा. ते मी नेहमी तेच खाते ना. चिकन चिल्ली. आता घरी मिक्स होणार आहे सर्व. काय मम्मी? आणि हे चांगलं बनायची गरज नाही, पण चांगलंच मिळतं इथे आमच्या. आणि मम्मीने आईस्क्रीम खाल्लं. प्रश्न विचारू, या फालुद्यामध्ये खास काय? हां रबडी असते ना. आणि
विचार विचार परवाला युट्यूबवर बघाल युट्यूबला बघायला मम्मी मम्मी मावशी प्रमोट करते. प्रमोट करते. ही फर्स्ट गाडी आहे, मग ही सेकंड गाडी आहे, म्हणजे यायचं असेल आतमध्ये तर बरोबर ना. आता नेक्स्ट काय खाणार आहे तू? पकोडे. हे जा व्हेज आहे ना ते. दोन खाऊया प्लीज. खाऊन दाखव आता. प्रत्येकाने एक एक उचललं तर संपेल. घे बाई घे. मला नको का एक आवडत नाही मला चावत. एक घे. नावबी मी खातो हे आता कितवा 6वा स्टॉल झाला आपला. आता काय खाणार आहेत? आता कुठली खातो कुठे कुल्फीवाले? चला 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 मागव काय पाहिजे ते. त्याच्या मागो काय बोलायचं लाजते कशाला? खायचं आहे ते लाजायचं नाही. काय पाहिजे? कोण असते एकच अच्छा. पाहिजे तुला नको. नाही आता जेवल्यावर गोड खात आहे का? गोड खातो चला खात खात आता काय खाणार आहे मम्मी? ते खाते कुल्फी खाते. आता कुल्फी खायची आहे. बाबे खाणार कुल्फी? बाबा खाणार. तुम्ही बसा. आता एक लास्ट ऑर्डर करूया आपण. तिकडे बघ लिहिलं आहे मावा कुल्फी, रबडी कुल्फी. बाबी तुला काय पाहिजे? रबडी का मावा कुल्फी? मावा कुल्फी. मम्मी तुला मावा कुल्फी का रबडी कुल्फी? इकडे 2 वस्तू मिळतात, मावा कुल्फी, रबडी कुल्फी. एक मावा कुल्फी आणि एक रबडी कुल्फी. बाय आईस्क्रीम कशी खातात दाखव. बाय लाजत नाही मम्मी. ही कसली आहे? मावा तुला मावा पाहिजे होती आणि तुला रबडी. रबडी. काय फरक आहे? अच्छा ब्रेक करतोय का? अच्छा हे सर्व टाकलं का? अच्छा ये रबड़ी है क्या? अच्छा ऐसा फर्क हुआ. एक और एक स्पून दो ना मम्मी. हे तू ऑर्डर केली आहे, ही कशी वाटली तुला? एकदम मस्त वाटते. मस्त वाटते खायला. एकदम छान आहे. बाबे आता नेक्स्ट स्टॉल कोणता? आता घरी आता घरी स्टॉल मध्ये. घरीच आता मी तुम्हाला सांगते, कधीतरी तुम्ही रत्नागिरीला आलात ना, या खाऊ गल्लीमध्ये जरूर भेट द्या. आणि खाऊ गल्ली पण कुठे आहे ना, तर आमच्या मावशीच्या गाडीच्या बाजूला आहे. बाजूलाच आहे. पहिलं माझ्या बहिणीच्या गाडीवर या. वडापाव, मिसळ, शिरा, उत्तप्पा. सकाळी नाश्ता वगैरे करायचा उत्तप्पा आहे. उत्तप्पा आहे. शिरा सकाळी नाश्ता वगैरे वडापाव खायला हां आणि मग इकडे पण या फिरायला. संध्याकाळी इथे यायचं संध्याकाळी. खाऊ गल्ली. सकाळी आमच्याकडे यायचं आणि संध्याकाळी खाऊ गल्ली कुठे ते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? मुंबईकरांनी जरूर येऊन खावं इथे. हां आमच्या रत्नागिरीला. आता इकडे सर्वांची जायची वेळ झाली, मग सर्व आता शॉप क्लोज होतात. हां. टायमिंग काय बाबे इकडचा? 10-12 वाजेपर्यंत. सुरुवात कधी? 7 वाजता. म्हणजे संध्याकाळची, म्हणजे 5-5:30 बोलू शकतो आपण ना. आता आपण खाऊ गल्लीचं टूर बघितलं ना, पण एक प्रॉपर ॲड्रेस कसा आपल्याला समजायचा? ऑपोजिटला काय आहे बघूया. हे काय आहे आणि इकडे बँक ऑफ इंडिया आहे बघा. हे एक आहे. ते आपली बाई मावशीची गाडी, वडापावची गाडी आहे. हे बघा, हे समोर खाऊ गल्ली आणि ते तिकडे आपल्या मावशींची गाडी पण आहे. वडापावची गाडी. हां आणि त्यांच्यासमोर कोणतं हॉस्पिटल तुमच्यासमोर? रोटरीगर. म्हणजे हा प्रॉपर ॲड्रेस झाला ना. हां. बाय बाय. ते लोक गेले मम्मी. आपण पण जाऊया. कसं वाटलं तुला इकडचं हे? मस्त वाटलं. मी पण पहिल्यांदाच बघितली खाऊ गल्ली. ऐकलं होतं तू खाऊ गल्लीबद्दल? ऐकलं होतं नाव, पण असं मी बघितलं नाही होतं कधी. पण असं म्हणजे बाजारात सगळ्या गोष्टीसाठी फिरण्यापेक्षा आहे ना, इथे येऊन अनेक व्हरायटी आपल्याला खायला मिळतात एका जागेवरतीच. एका जागेवरती, आणि तिथे चांगलं मांडी घालून आपण खाऊ शकतो. खूप मजा आली. म्हणजे छान वाटलं. प्रत्येक स्टॉलवर जाऊन एक डिश आम्ही घेतली. मजा आली. तुम्ही पण असे 4-5 जण यायचं आणि एक थोडं खायचं. थोडा म्हणजे थोडा प्रत्येक स्टॉलवर थोडा
खायचा. म्हणजे सर्व व्हरायटी खाता येते ना. Variety खायला येते, मिळतात मस्त. आता आपण आपलं घर वाट बघतो आपल्याला. आता आपल्या घरी जायचं, लाईटी चालू ठेवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. हा. आमच्या बाबांनी कमी खाल्ला ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. व्हेरी गुड. बाय बाय.